पळून घेऊन त्या देवाकडे मागतात आणि आज तू गेल जर आई होत असेल तर तिथून पळून घेऊन खूप आनंदात होत असेल रे तुका बाबा आई प्रेम आमच्या नशिबात भरेला दिसता जाल्यार आई बाबा दोघी जाणाला माया ममता देऊन आमकां इतलं लहानाची ओढ केली तुम्ही हो उपकार आम्ही केन्ना दिसना उपकार तुझ्याच्या पप्पाने मागे लागता तुमचे रुपता मागे लागच्या पायानं या बंगल्यात तुम्ही ऐश्वर्यात जीवन जगता राजनाथ जिंके एक जोडा मुकार उठून भीक मागते बसताशी तुम्ही तोंड बंद कर तू गेले अरे तू कितलो हट्टे आसा ते म्हाका खबर आसा आणि तू गेला आत्या बी कितले हट्टे आशिल्ले ते बी म्हाका खबर आसा अरे एक दिवस मागेल आणि तू गेले आत्याले खटपट झाले आणि तितल्याकच तेणी तेगेल जीव स्वतःच वाट लावून गेलो त्याने तेगेल जीवाक उजो लावून घेऊन ते आत्महत्या करून गेले तेणी अरे आत्याक वाचयत हांवें खूप अशे प्रयत्न केलो जाल्यार त्या हॉस्पिटलार सुद्दां घेऊन गेलो जाल्यार हॉस्पिटलार व्हरत आसतना अर्ध वाटेचेर तेणी तेगेलो प्राण सोडलो हेच लक्षात उरता अरे आम्ही अशे लागत ती ह्या घरात संसार केला तेणी अरे तसलो मनशाक आम्ही मारतालेच दिस तुका अरे सूर्या तू एक नीच म्हणून आम्ही तुगेलो बुद्धी सारखी आम्ही नीच मनीस न्ही अरे आम्ही ते कित्याक म्हणून मारतले हे विचार कर तू मात्र पैशासाठी या जगात पैसे म्हणणार हो बायलेक पोत बापायक बाप भावाक कोणाक कोण वळखना पैसा तो सर्वस्व आहे सूर्या अरे सूर्या अरे लक्ष्मी ती मागेल लक्ष्मी आशिल्ली आणि ती मागेल स्वतः बायल आशिल्ली आणि हांव त्या कितलें प्रेम करतालो तें म्हाकाच खबर आसा आणि तसले मनशाक पैशा लागून हांव मारतलो ना सूर्या ना तू एक नीच मनीस म्हणून घेवन आमी नीच मनीस न्ही अरे आमी कित्याक लागून मारतले ताका मात्र विचार कर तू चूप म्हाताऱ्या चूप तुम्ही आत्याक तडपडून मारले म्हण घेऊन मागेल पप्पान मारत असताना म्हाका सांगितलं आसा तेगेर प्रेमीक मारिलाले जीवाचे हाल तांकां सत्यानाश कर म्हणून मागेल पप्पान म्हाका वचन दिलें आसा कोण सांभाळून जा सूर्या येईल तुझ्या पायार वैद्यला 4 लोकांना खांदायचे हे लक्षात ठेव अरे तुझा संतान आता माम मरतो मामा करता काम तमाम लक्ष्मण या राऊताला तुमच्या घरात प्रवेश केला या सूर्या फायर सूर्याचा फायर जन्मीपर्यंत या विश्वनाथा दोन्ही अजय आणि विजय चढे आहात तेपर्यंत तू आमच्या घरात सत्य नसती या भागात एक 5 लोकांना हात लावला या लक्षात सूर्या जर तुमका ठिका जाणार तडपडून मान या जगात समाधी बांधून त्या समाधीच्या सुवास संघान राजासारखे राग चालत व सूर्या the power त्यांच्या तोंडाला लागणारे कुठं त्याने ते कष्ट उलवून गेले पळले सला माझ्या मनात खूप भय दिसलो अरे मग किती झालं सला तुझ्या परेकन पळे तुझा परेकन पळे तुम्ही विधान पप्पा असली बुद्धी घेतात कितल्यान वयतात कितली आज तुझ्या मेहनती नसतो आम्ही इथं वाटलं घरात सुखान खाते पिते असावी तूही जाऊन घेऊन ही सगळी तुला असते कमवून देऊन घेऊन आजकाल आम्ही बरोबर दिसतात पुन्हा अरे प्रश्न घेऊन हाय ही असते पुरा तुझ्या नावाचेर केल्ले पुन्हा तुझ्या नावार केलं आणि तुही जाऊन घेऊन विजया नावाचेर कित्याक म्हूण केल्ले पुन्हा पप्पा तू म्हण किती विचार करत रे मागेल नावार कितें आणि विजयाल नावार कितें दोन्ही एकच न्ही ते पप्पा काय
उठ कुदाव. पप्पा आई आज 2 बॉलात 2 शतमान मॅच विन केला. अरे विजय तू कायम 2 बॉला 2 सिक्स जाय पडटात आणि ते सिक्स तूच मारताय रे. भाई ते कितका म्हणल्यार ते म्हाका हार्दिक पांड्या बद्दल कोण दवरला तसले पाडी येईल की पुरो म्हाकाच बॅटिंग करून धाड दितात. अरे आता तुझी बॅटिंग केले पुरो. अरे भाई हेका त्रास घेते असा आणि तेका बीन तू मात्र आजच्या बिझनेसा भितर तू बीन मात्र खान मारत तेका. किती माडी यार पप्पा गेले कंडिशन आसा. कशी कंडिशन ते बाबा हे म्हणजे हा भाई केन्ना मदत करतलो भाई ह्या घरात एक सुंदर अशी भाजी हाडतलो पळय तेन्ना भाई मदत करतो. घबराय तुम्ही मदत करची बी नका आणि